कमी होतो त्या हे पहिली कप्पे त्यामुळे श्रम वाईज थोडंसं जास्त लागतोय या माझे नाव संजना बोडरे आहे। मी महर्षी शिंदे वाय स्कूल या शाळेत इयत्ता 6वीमध्ये शिकते। आमच्या शाळेतील प्रयोगशाळा यामध्ये नवीन प्रयोग आम्हाला शिकवले आहेत, त्यामुळे आम्हाला दैनंदिन जीवनात त्याचा फार उपयोग झाला आहे। आमच्या प्रयोगशाळेतले शिक्षक आम्हाला फार एक गोष्ट समजावून सांगतात, त्यामुळे आम्हाला फार लवकर समजते। माझे नाव शहानवाजी नामदार। आरंभ संस्थेने आम्हाला सायन्स लॅब उपलब्ध करून दिली, त्यामुळे आम्हाला पहिल्यांदा सायन्सची उपकरणे वापरण्याची संधी मिळाली व त्याचा फायदा आम्हाला वेगवेगळ्या स्पर्धांसाठी होता। मी ऐश्वर्या गुजर। मी या ठिकाणी सायन्स लॅब आणि कम्प्युटर लॅब दोन्ही शिकवते। आरंभ सामाजिक संस्था मुंबई यांनी महर्षी शिंदे विद्यामंदिराला ही सायन्स लॅब आणि कम्प्युटर लॅब उपलब्ध करून दिलेली आहे। या शाळेमधील विद्यार्थी हे ग्रामीण भागातील येणारे विद्यार्थी आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांना ही प्रयोगशाळा सगळी नवीन होती आणि आरंभ संस्थेने उपलब्ध करून दिल्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा झाला आणि साहजिकच त्यांच्या ज्ञानामध्ये या प्रयोगशाळेमुळे भर पडलेली आहे। त्याबद्दल आरंभ सामाजिक संस्थेचे आम्ही खूप खूप आभारी आहोत। धन्यवाद।